Hello, student. Today we are going to start the new topic atoms, molecule, and nuclei. Atoms, what is mean by atoms? The theory about the atoms given by different scientists. That is the first, Dalton's atomic theory of chemistry. Atoms म्हणजे काय? तर related to atoms, Dalton's atomic theory of chemistry, scientist John Dalton. काय म्हणलो मी? Scientist John Dalton. Scientist John Dalton. British meteorologist. He gave some postulate. That is the number one. Matter consists indivisible particles called atom. Divisible means divide. मॅटर आहे, आपण बारीक बारीक तुकडे करत गेलो तर विभाजन होत असेल तर त्याला डिव्हिजिबल म्हणतो. आपण अनेक बारीक बारीक तुकडे करत गेलो, असा छोटा पार्टिकल असेल की तो डिवाइड होत नसेल, डिव्हिजिबल नसेल, त्या इंडिव्हिजिबल पार्टिकलला आपण ॲटम असं म्हणतोय. दॅट मॅटर कन्सिस्ट indivisible particle. Matter consists indivisible particle is called as the atom. Okay. Second number, each element consists identical atoms. प्रत्येक एलिमेंट मध्ये ॲटम हे सेम असतात, आयडेंटिकल असतात. Each element consists the identical particles. Third one, different element combine. Different element जर कंबाईन झाले तर त्याला आपण मॉलिक्यूल म्हणतो, त्यालाच आपण कंपाऊंड म्हणतो. पण सेम एलिमेंट जर एकत्र झाले, कंबाईन केले, आपण तयार होणारा मॉलिक्यूल असतोय त्याला कंपाऊंड म्हणत नाही. उदाहरणार्थ एक्झाम्पल, that the H plus H we get the H2. H2 it is the molecule, not compound. O2 it is the molecule, not compound. But H plus Cl, HCl, it is the molecule, but it is called the compound. Compound साठी डिफरंट एलिमेंट असले पाहिजेत. H प्लस H हे सेम एलिमेंटचा H2 हा मॉलिक्यूल आहे, कंपाऊंड नाही. कंपाऊंड साठी डिफरंट एलिमेंट असले पाहिजेत. ओके. That theory given by Daltons. Then after this one, the second scientist, that is the Thomson's, J.J. Thomson's, he gave his atomic model. That is the Sir J.J. Thomson in 1898. He said that atom, it is the completely positively charged sphere, and inside the positively charged sphere, that charge, it is the uniformly distributed, and in uniformly positively charged sphere
that electrons are embedded. Embedded means आपण बिया शेतात जसं लावतो, खवतो, रोवतो, तसे हे इलेक्ट्रॉन आहेत. जेवढा पॉझिटिव्ह चार्ज आहे तेवढाच निगेटिव्ह चार्ज असतो. त्यामुळे ॲटम इट इज द इलेक्ट्रिकली न्यूट्रल. ॲटम इट इज द इलेक्ट्रिकली न्यूट्रल. या ठिकाणी स्पियर आहे. या स्पियर मध्ये या ठिकाणी स्पियर आहे. या कंप्लीट स्पियर मध्ये पॉझिटिव्ह चार्ज युनिफॉर्म, त्यामध्ये इलेक्ट्रॉन्स एम्बेडेड आहे. ॲटम्स इलेक्ट्रिकली न्यूट्रल आहे. ॲटम्स इलेक्ट्रिकली न्यूट्रल का? तर नंबर ऑफ पॉझिटिव्ह चार्ज आणि टोटल निगेटिव्ह चार्ज हा इक्वल असतो. दे कॅन्सल टू इच अदर. नेट इलेक्ट्रिक चार्ज इट इज इक्वल टू द झिरो. नेट इलेक्ट्रिक चार्ज इट इज इक्वल टू द झिरो. Okay. Then what are the drawbacks of J.J. Thomson's atomic model? This model is plum pudding model, failed to explain alpha scattering. This model is a fail to explain the alpha scattering. Then who suggested the alpha scattering experiment and why? अल्फा स्कॅटरिंग ॲटॉमिक मॉडेलच्या संदर्भात कुणी सजेस्ट केलं आणि का? सर अर्न्स्ट रुदरफोर्ड. सर अर्न्स्ट रुदरफोर्ड न्यूझीलंड ब्रिटिश फिजिसिस्ट आहे. या ठिकाणी अल्फा पार्टिकल्स, अल्फा 2He4, अल्फा 2He4 आहे. हेलियमलाच आपण अल्फा पार्टिकल्स म्हणतो आणि 2He4 दॅट इज द पॉझिटिव्ह. मी या ठिकाणी मायका शीट घेतलंय. हे काय घेतलंय मी? मायका शीट आहे. हे मायका शीट आहे. या मायका शीट वरती हा आलेला अल्फा पार्टिकल आहे. हा अल्फा पार्टिकल इज इन्सिडेंट. Alpha particle is incident. Alpha particle is incident. And when it is a strike or incident on mica, then it is scattered in all possible direction. या दिशेला जाईन, या दिशेला जाईन, या दिशेला जाईन, इकडे जाईन, इकडे जाईन. काही इकडे जातील वापस, काही वापस जातील. हे मेटल फॉइल आहे. मोस्ट ऑफ अल्फा अनडेविएटेड आहे. समजा या ठिकाणी हा पॉझिटिव्ह आहे, अल्फा पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिपेल होतील. अनडेविएटेड असतील, समजा या ठिकाणी अनडेविएटेड आहे म्हणजे याच्यातून तो जाऊ शकतो, याच्यातून जाऊ शकतो. याचा तो विरोध करणारा पॉझिटिव्ह चार्ज नाहीये. याचा स्कॅटर्ड हो की नाही, डेव्हिएट होतो की नाही त्यावरती डिपेंड. त्यावरून आपण या ठिकाणी पूर्ण स्पियर मध्ये पॉझिटिव्ह चार्ज डिस्ट्रीब्यूट आहे की नाही, जे जे थॉम्सन एक्सपेरिमेंट मध्ये सांगितलं की totally charged, positively charged, uniformly distributed, and in which that negatively charged electrons are embedded. मग जर पूर्ण गोलामध्ये पॉझिटिव्ह चार्ज असेल तर दॅट पॉझिटिव्ह विच इज रिपेल टू अल्फा पार्टिकल. मग इथे एक्सपेरिमेंटली काय दिसलं? मोस्ट ऑफ अल्फा अनडेविएटेड आहे.
most of alpha undeviated. He suggested that uni does not believe the uniformly positively sphere. Undeviated असेल तर does not believe means does not uniformly positively sphere is the present in atom. बरोबर. After this one, Geiger and Marsden experiment हा अल्फा स्कॅटरिंग एक्सपेरिमेंट आहे. गीगर अँड मार्सडन एक्सपेरिमेंट या ठिकाणी हा अल्फा आहे, सोर्स ऑफ अल्फा. हा अल्फा incident on lead bricks and some alpha undeviated and some of the alpha particles are deviated. It is the detect by detector. हा डिटेक्टर मी इथपासून इथपर्यंत असा रोटेट केला आणि काय ऑब्झर्व केलं, what are the conclusion or what are the observation that the narrow beam of alpha particles incident on gold foil, the scattered alpha particles were detected by detector on rotating stand, and observation most of alpha is undeviated. Most of alpha is undeviated. Most of alpha is undeviated. Only 0.14% alpha is scattered. That is more than 1 degree. फक्त 0.14% 1 डिग्री अँगल म्हणजे हा इन्सिडेंट आहे, स्कॅटर्ड आहे. हा जो अँगल आहे त्या 1 डिग्री पेक्षा only 0.14% scattered more than 1% and very few detected more than 90 degree. समजा या ठिकाणी आला आणि हा 90 डिग्रीने गेला म्हणजे इकडे जाईल, बट ग्रेटर दॅन 90 डिग्री म्हणजे हा असा वापस स्कॅटर्ड झाला पाहिजे. हा स्कॅटर्ड इकडे होईल. हा इन्सिडेंट सिअर समजा या ठिकाणी हा इन्सिडेंट हा सरळ गेला अनडेव्हिटेड. हा इन्सिडेंट पाहत आहे, हा इकडे स्कॅटर्ड झाला तर हा 90 डिग्रीने स्कॅटर्ड झाला. मोर दॅन 90 डिग्री म्हणजे इकडे स्कॅटर्ड व्हायला पाहिजे. तर मोर दॅन 90 डिग्री असे जर 8000 अल्फा पार्टिकल येत असेल तर त्यामधला एक फक्त 90 डिग्री पेक्षा जास्त म्हणजे 8000 पैकी एक एवढेच ग्रेटर दॅन 90 डिग्री एवढ्या स्कॅटरिंग अँगलने स्कॅटर्ड होतं. इट इज स्कॅटर्ड मोर दॅन 90 डिग्री. तर द सम अल्फा पार्टिकल, सम मीन्स किती, तर या ठिकाणी out of 8000 if there is a 8000 alpha particles which are the incident on bricks or golden foil, then out of 8000 there is the one scattered with the scattering angle more than 90 degree. There are the very few 0.14% scattered with 1 degree. Most of undeviated, याचा अर्थ मोस्ट ऑफ अनडेव्हिएटेड म्हणजे पूर्ण पार्टिकल मध्ये इथे पॉझिटिव्ह चार्ज या स्पियर मध्ये भरलेला नसेल, एका पर्टिक्युलर पॉइंटला चार्ज पॉझिटिव्ह असेल. सम अल्फा पार्टिकल्स रिबाउंडेड, मग जर हा समोर आला तर रिबाउंड होईल म्हणजे स्कॅटरिंग अँगल किती 180 डिग्री. स्कॅटरिंग अँगल किती 180 डिग्री.
काय लक्षात ठेवणार, जर अल्फा पार्टिकल इन्सिडंट मोस्ट ऑफ अनडेव्हिटेड, याचा अर्थ पॉझिटिव्ह चार्ज पूर्ण स्पियर मध्ये डिस्ट्रीब्यूट नसेल, विरोध करणारा पॉझिटिव्ह चार्ज आहे, रिपेल करणारा पॉझिटिव्ह चार्ज आहे, हा कम्प्लीट स्पियर मध्ये नसेल. 0.14% अल्फा पार्टिकल स्कॅटर्ड विथ 1 degree. Very few out of 8,001 alpha particle is deflected more than 90 degree, and some of the alpha particles rebounded with 180 degree. Means that from this one we conclude that positively charged particle is not uniformly distributed, does not uniformly distributed in complete sphere. In complete sphere does not uniformly positively charged sphere, which is concentrated at particular region. ज्या रिजन मध्ये पॉझिटिव्हली चार्ज डिस्ट्रीब्यूट असेल किंवा असेल, त्या रिजनवरती जर अल्फा पार्टिकल आला तर तो स्कॅटर्ड होईल, डेव्हिएट होईल, रिपेल केला जाईल. पण ज्या ठिकाणी पॉझिटिव्ह चार्जच नाही तिथे त्याला विरोध होणार नाही आणि म्हणून अनडेव्हिएटेड होऊ शकतो. काही ठिकाणी असेल तर जवळून जाताना तो डिफ्लेक्ट होईल. असे किती होतात, 0.14% स्कॅटर्ड मूव थ्रू मोर दॅन 1 degree. Very few, there is out of 8,001 which is deflected more than 90 degree, and some of the alpha particles which is scattered or rebounded back through 180 degree. फर्स्ट काय पाहिलं आपण, डाल्टन थिअरी पाहिली, नंतर जे जे थॉम्सन, त्यानंतर अल्फा पार्टिकल्स, अल्फा स्कॅटरिंग पार्टिकल्स, आणि आता आपण पाहणार आहे रुदरफोर्ड ॲटॉमिक मॉडेल. सर्वात फेमस आहे, सर्वात फेमस. मग रुदरफोर्डने ॲटॉमिक मॉडेल काय सांगितलं, त्यांनी काय सांगितलं, ॲटम याचं टोटल मास एका सेंट्रल कोर मध्ये कॉन्सन्ट्रेटेड आहे. ॲटमचा जो सेंट्रल कोर आहे हा दाखवलाय मी. ॲटमचा सेंट्रल कोर जो या ठिकाणी मी दाखवलाय, हा पार्ट त्याला आपण न्यूक्लियस म्हणतो. ॲटमचा जो सेंट्रल कोर आहे हा कम्प्लीट ॲटम आहे. ह्या ॲटमचा जो सेंट्रल कोर आहे हा पार्ट, या सेंट्रल कोरला न्यूक्लियस म्हणतो. या न्यूक्लियस मध्ये 99.9 ॲटमचे मास हे न्यूक्लियस मध्ये असते. 99.9% म्हणजे जवळपास 100% ॲटमचं जे बी मास असेल, दॅट टोटल मास which is concentrated in a central core, that is the nucleus. That is the nucleus. Okay. म्हणून central core of atom, central core of atom, central core of atom is called nucleus. Central core of atom is called nucleus, and total mass, that is total means 99.9% mass of atom is concentrated inside the nucleus. Inside the nucleus. हे कोणी सांगितलं, रुदरफोर्डने. हे कोणी सांगितलं, रुदरफोर्डने. सेकंड नंबर, हा न्यूक्लियस असेल तरी ही त्याची रेडियस आहे. द रेडियस ऑफ न्यूक्लियस ही किती आहे, 10⁻⁻15 मीटर. The radius of nucleus is 10⁻⁻15 meter. Then radius of atom, शेवट outermost orbit ज्याच्यात इलेक्ट्रॉन असतील इथपर्यंत, radius of atom is a 10⁻10 meter.
रेडियस ऑफ ॲटम इज 10⁻⁻10 मीटर. लक्षात ठेवायचं. रेडियस ऑफ न्यूक्लियस it is a 10⁻⁻15 meter, and radius of atom is a 10⁻⁻10 meter. That is the 1 angstrom. Okay. Then इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व राऊंड टू द न्यूक्लियस. या न्यूक्लियसच्या भोवती हा न्यूक्लियस आहे, त्याच्यात पॉझिटिव्ह चार्ज असेल आणि इलेक्ट्रॉन इथे रिव्हॉल्व होतील ऑर्बिटमध्ये. इथं ऑर्बिट असेल, इथं ऑर्बिट असेल, इथं शेवटचं ऑर्बिट. इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व राऊंड टू द न्यूक्लियस in a circular orbit. Electron revolve round to the nucleus in circular motion किंवा circular orbit. मग आपण पाहिलंय, you know that there is a for circular motion which force is required? There is a centripetal force. Without CPF there is no circular motion. Without centripetal force there is a no circular motion. If electron revolve round to the nucleus in stable circular orbit or perform the circular motion, then must be centripetal force act upon electron. And that centripetal force is nothing but the electrostatic force. मग न्यूक्लियस मध्ये जेवढे प्रोटॉन आहेत, जेड नंबर ऑफ प्रोटॉन असतात, आणि एका प्रोटॉनवरती प्लस ई चार्ज, म्हणजे टोटल न्यूक्लियस मध्ये जेडी प्लस जेडी चार्ज आहे, आणि हा इलेक्ट्रॉन आहे. या दोघांमध्ये काय रे? अट्रॅक्शन आहे. हा Q1, हा Q2. That is the electrostatic force. That electrostatic force of attraction, it acts as a CPF. आणि म्हणून या ठिकाणी CPF is equal to electrostatic force between न्यूक्लियस मध्ये पॉझिटिव्ह चार्ज, न्यूट्रॉन वरती चार्ज नसतोय, न्यूट्रल आहे, आणि इलेक्ट्रॉन यामधलं जे काय अट्रॅक्शन आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन, इट प्रोव्हाइड द CPF, सेंट्रिपेटल फोर्स. Total negative charge is equal to total positive charge असते ऍटम मध्ये. काय म्हणलं मी? Total negative charge is equal to total positive charge. Hence atom is electrically neutral. Then what are the drawbacks? ड्रॉबॅक काय? या ठिकाणी नंबर 1, कन्सिडर हियर सेंट्रल आहे. हा जो सेंट्रल आहे पॉझिटिव्हली चार्ज न्यूक्लियस आहे. हा न्यूक्लियस आहे, दॅट इज द न्यूक्लियस, राईट. हा इलेक्ट्रॉन आहे, हा इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व राऊंड टू द न्यूक्लियस इन स्टेबल सर्क्युलर ऑर्बिट. मग तो ऍक्सलरेटेड आहे की नाही? तर आहे. सेंट्रिपेटल सर्क्युलर मोशन करत असेल तर सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन असतंच आहे. ऍक्सलरेटेड इलेक्ट्रॉन आहे, बरोबर. मग या ठिकाणी क्लासिकल थिअरी काय सांगते? बाय क्लासिकल थिअरी, any accelerated charge radiate the electromagnetic radiation. सांगलं मी. Any accelerated charge, accelerated म्हणजे सर्क्युलर मोशन करणारे प्रत्येक पार्टिकल हा सेंट्रिपेटल ऍक्सलरेशन असते, ऍक्सलरेटेड आहे. Any accelerated charge particle radiates the electromagnetic radiation. असं क्लासिकल थिअरी म्हणते. बट क्वांटम थिअरी काय म्हणते? समजा चार्ज आहे, इलेक्ट्रॉन आहे, हायर ऑर्बिटला आहे, हायर एनर्जी स्टेटला आहे, आणि तिथून त्याने उडी मारली, जम्प मारली लोअर एनर्जी स्टेटला. तर इथं समजा 10 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे, इथं 2 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. मग तो 10 इलेक्ट्रॉन व्होल्ट वरून 2 इलेक्ट्रॉन व्होल्टला आला, तर लॉस ऑफ एनर्जी किती रे? 8 इलेक्ट्रॉन व्होल्ट आहे. क्वांटम थिअरी काय म्हणते?
क्वांटम थिअरी म्हणते एनर्जी स्टेट बदलली पाहिजे. हायर एनर्जी स्टेट वरून लोअर एनर्जी स्टेटला जर चार्ज पार्टिकल जम्प मारत असेल तर देर इज अ लॉस ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, तरच रेडिएशन होतं. आता झाली गंमत, इथे इलेक्ट्रॉन तर एनर्जी स्टेट बदलत नाही. क्लासिकल तर म्हणतो विदाउट चेंज द एनर्जी स्टेट, इफ इट इज ऍक्सलरेटेड देन गिव्ह द इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. एनर्जी स्टेट बदलतो का हा इलेक्ट्रॉन? नाही. मग एनर्जी स्टेट बदलत नसेल, क्लासिकलचं म्हणणं आहे, क्लासिकल थिअरीचं म्हणणं आहे की जोही ऍक्सलरेटेड असेल, जोही ऍक्सलरेटेड चार्ज पार्टिकल असेल तो कंपल्सरी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन या ठिकाणी रेडिएट करतो. आणि क्वांटम थिअरी, प्लँक्स क्वांटम थिअरी काय म्हणते, जर एनर्जी स्टेट बदलत असेल चार्ज पार्टिकल, म्हणजे एनर्जी लॉस होत असेल, हायर एनर्जीवरून लोअर एनर्जीला जात असेल पार्टिकल, तरच लॉस ऑफ एनर्जी होते. आणि लॉस ऑफ एनर्जी ही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या स्वरूपात बाहेर पडते. ओके, मग दोन्हीचं कन्फ्युजन झालं. क्वांटम थिअरी म्हणते तो ऍक्सलरेटेड असू नाही तर नसू, एनर्जी स्टेट कंटिन्यू चेंज होत असेल, लॉस करत असेल तर रेडिएशन होईल. आणि मॅक्सवेल थिअरी, क्लासिकल थिअरी ही म्हणते एनर्जी स्टेट न बदलता जर एखादा चार्ज पार्टिकल ऍक्सलरेटेड असेल तर तो कंटिन्युअस रेडिएशन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन इमिट करतो. आणि म्हणून अकॉर्डिंग टू क्लासिकल थिअरी, ऍक्सलरेटेड charge particle continuous radiation takes place, and by quantum theory electron continuous radiation takes place, then there is a continuous change in energy, means electron revolve round to the nucleus in spiral path. कंटिन्यू एनर्जी जर कमी कमी होत असेल क्वांटम थिअरीनुसार आणि कंटिन्युअस रेडिएशन करायचं असेल तर एनर्जी स्टेट कंटिन्यू कमी कमी व्हायला पाहिजे. फायनली कुठं पडेल रे? न्यूक्लियस मध्ये. जर कंटिन्युअस या ठिकाणी एनर्जी लॉस करत असेल तर तो स्पायरल पाथ मध्ये मोशन करेल, आणि स्पायरल पाथ मध्ये मोशन करत असता तर फायनली इलेक्ट्रॉन कुठे पडेल? न्यूक्लियस मध्ये. बट इन फॅक्ट दॅट इलेक्ट्रॉन डज नॉट फॉल इन न्यूक्लियस. ओके, in fact there is no electron fall in nucleus. मग या ठिकाणी पहा, इलेक्ट्रॉन ऍक्सलरेटेड. क्लासिकल थिअरी काय म्हणती? कंटिन्युअस रेडिएशन टेक्स प्लेस. क्वांटम थिअरी काय म्हणती? कंटिन्युअस रेडिएशन साठी काय पाहिजे? त्याला लॉस ऑफ एनर्जी. लॉस ऑफ एनर्जी होत असेल तर फायनली फॉल इन टू न्यूक्लियस. या दोघांचं भांडण, दोघांचे वेगवेगळे कन्सेप्ट इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या संदर्भात डिफरंट असल्यामुळे या ठिकाणी सायंटिस्ट नील बोर यांनी स्टडी केला आणि ते म्हणले की हा ऍक्सलरेटेड आहे बट नो रेडिएशन ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. हा चार्ज पार्टिकल ऍक्सलरेटेड आहे बट नो रेडिएशन ऑफ एनर्जी टेक्स प्लेस. कोणता चार्ज पार्टिकल ऍक्सलरेटेड असून देखील रेडिएट करणार नाही? तर जो बोरचे पॉस्टुलेट फॉलो करतो, सेकंड नंबरचं पॉस्टुलेट. आणि म्हणून बोसने स्वतःचं ऍटॉमिक मॉडेल आणि त्याचे पॉस्टुलेट मांडले. बोस थेअरी ऑफ हायड्रोजन ऍटम. बोस थेअरी ऑफ हायड्रोजन ऍटम. हायड्रोजन ऍटम कशाला म्हणतो आपण? 1H1, त्याला हायड्रोजन ऍटम म्हणतो. याच्यात हायड्रोजन ऍटम मध्ये प्रोटॉन
या हायड्रोजन ॲटमला आपण प्रोटॉन म्हणतो. एक प्रोटॉन असतो, एक इलेक्ट्रॉन असतो. हायड्रोजन ॲटम मध्ये 1H1 इथे प्रोटॉनची संख्या आहे, ही प्रोटॉन रिप्रेझेंट करतो. ZXA हे एलिमेंटचं नाव आहे, ही प्रोटॉनची संख्या आहे. जेवढे प्रोटॉन तेवढे इलेक्ट्रॉन असतात आणि हे प्रोटॉन प्लस न्यूट्रॉनची संख्या असते, त्याला मास नंबर म्हणतो. एला ॲटॉमिक मास नंबर म्हणतो, बरोबर. मग या ठिकाणी बोसने काय पॉस्टुलेट मांडले? नील्स बोर यांनी काय पॉस्टुलेट मांडले? त्या ठिकाणी पहा, इथे न्यूक्लियस मध्ये पॉझिटिव्ह चार्ज 1H1 मध्ये एकच प्रोटॉन असेल, इलेक्ट्रॉन एकच असेल, जेवढे प्रोटॉन तेवढे इलेक्ट्रॉन. हा रिव्हॉल्व सर्क्युलर मोशन करतो. ही लिनियर वेलॉसिटी व्ही, हे मास आहे इलेक्ट्रॉनचं, आणि या ठिकाणी रेडियस ऑफ ऑर्बिट. मग कन्सिडर करा, पहिलं पॉस्टुलेट काय सांगितलं? हे पहिलं पॉस्टुलेट. आपलं इथून पुढे हा टॉपिक समजण्यासाठी ह्या बोरचे तिन्ही पॉस्टुलेट, आपला सायंटिस्ट नील बोरचे तिन्ही पॉस्टुलेट लागतील आणि ते आठवलेच पाहिजे, त्याशिवाय एक्सप्रेशन आपल्याला डिराईव्ह करता येणार नाही फिजिकल क्वांटिटी. फर्स्ट पॉस्टुलेट काय? इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व इन सर्क्युलर ऑर्बिट. फर्स्ट पॉस्टुलेट काय? इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व इन सर्क्युलर ऑर्बिट. मग सर्क्युलर ऑर्बिट मध्ये फिरतो तर सेंट्रिपेटल फोर्स इट इज इक्वल टू द इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन न्यूक्लियस and इलेक्ट्रॉन. मग CPF is equal to mv square divided by r is equal to इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स 1 divided by 4 pi epsilon 0. Q1 आहे न्यूक्लियस मधला, Q2 इलेक्ट्रॉनचा चार्ज डिवाइड बाय त्यांच्या दोघांच्या मधला अंतराचा वर्ग. देयर इज अ स्क्वेअर ऑफ डिस्टन्स बिटवीन दे, बरोबर ना. Q1 Q2 1 divided by 4 pi epsilon 0 into Q1 Q2 divided by r square. It is the electrostatic force of attraction between nucleus and electron. Provide the CPF, required CPFs. Provide the centripetal force. Second postulate काय? इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व विदाउट रेडिएटिंग द एनर्जी. आता इलेक्ट्रॉन सर्क्युलर मोशन करतो म्हणजे ऍक्सलरेटेड आहे, ते मॅक्सवेल तिकडे उड्याच मारते, बरोबर ना. ते मॅक्सवेल काय म्हणते की ऍक्सलरेटेड असेल तर कंटिन्युअस रेडिएशन होणारच, पण इथं बोर्स म्हणले इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व विदाउट रेडिएटिंग द एनर्जी. कोणते? ओनली इन दोज सर्क्युलर ऑर्बिट for which angular momentum of electron is equal to integral multiple of h divided by 2 pi. Integral means पूर्णांक. सगळ्याच ऑर्बिट मधले इलेक्ट्रॉन कंटिन्युअस रेडिएशन करतील किंवा करणार नाही, तर नील्स बोर म्हणतात अशा ऑर्बिट मध्ये रिव्हॉल्व होणारे इलेक्ट्रॉन विदाउट रेडिएशन द एनर्जी. कशा? ज्या ऑर्बिट मध्ये इलेक्ट्रॉनचं अँग्युलर मोमेंटम इंटिग्रल मल्टिपल ऑफ एच डिवाइड बाय 2 पाय असेल, ते ऍक्सलरेटेड असले तरी देखील एनर्जी रेडिएट करणार नाही. का? तर मी सांगितलेलं पॉस्टुलेट आहे, हे सायंटिस्ट नील्स बोरने, बरोबर. मग ज्या इलेक्ट्रॉनचं अँग्युलर मोमेंटम इंटिग्रल मल्टिपल ऑफ एच डिवाइड बाय 2 पाय असेल, ते इलेक्ट्रॉन ऍक्सलरेटेड असून देखील एनर्जी रेडिएट करणार नाही. म्हणजे दोघांचं समाधान झालं, बरोबर. इंटिग्रल मीन्स पूर्णांक. पूर्णांक काय असतात? यानी 1 2 3 4 आणि एल बरोबर आय ओमेगा ए आहे रोटेशनल मोशन मधलं, बरोबर. मग या ठिकाणी समजा मास ऑफ इलेक्ट्रॉन आहे, त्याचा अंतर आहे आय बरोबर एम आर स्क्वेअर, एच प्लँक्स कॉन्स्टंट आहे, एल इज इक्वल टू आय ओमेगा एम आर ओमेगा स्क्वेअर ओमेगा. एम आर ची फोड केली आर ओमेगा व्ही असतोय, म्हणजेच एल बरोबर एम व्ही आर इज इक्वल टू एन एच डिवाइड बाय 2 पाय. एल इज इक्वल टू एम व्ही आर
इज इक्वल टू NH डिवाइड बाय 2 पाय. बघा मोमेंट ऑफ इनर्शिया इलेक्ट्रॉन आहे, हे अंतर आहे, हा सर्क्युलर मोशन करतो, याचा अर्थ याचा मास एम, तर आय इज इक्वल टू काय रे, मास इंटू स्क्वेअर ऑफ डिस्टन्स, ज्याच्या भोवती फिरतो तो. तर दुसरी गोष्ट एल बरोबर आय ओमेगा, आय बरोबर एम आर स्क्वेअर आहे इंटू ओमेगा, या आरची फोड करू आपण, एम आर इंटू आर ओमेगा व्ही म्हणजेच एम व्ही आर. आणि म्हणून पॉस्टुलेट आपल्याला काय सांगितलं होतं की एक तर अँग्युलर मोमेंटम इज इक्वल टू एल इज इक्वल टू एन एच डिवाइड बाय 2 पाय, और एल ची किंमत काय रे, एम व्ही आर इज इक्वल टू एन एच डिवाइड बाय 2 पाय. हे जो फॉलो करील तो ऍक्सलरेटेड चार्ज पार्टिकल असून देखील एनर्जी रेडिएट करणार नाही. ओके. देन थर्ड पॉस्टुलेट, समजा या ठिकाणी हायर एनर्जी स्टेट घेतली मी, याला मी nth ऑर्बिट म्हणतो आणि याला पीथ ऑर्बिट म्हणतो. nth ऑर्बिट मध्ये एनर्जी En, पीथ ऑर्बिट मध्ये इलेक्ट्रॉन जर असेल तर त्याची एनर्जी Ep. En हायर एनर्जी स्टेट आहे, En काय हायर एनर्जी स्टेट आहे, आणि Ep काय रे, लोअर एनर्जी स्टेट. मग इलेक्ट्रॉनने जर हायर एनर्जी स्टेट वरून लोअर एनर्जी स्टेटला जम्प मारली तर लॉस होईल, En minus Ep, and it is equal to the loss of energy is equal to energy of photon. ही फोटॉनची एनर्जी एच न्यू, फोटॉनची एनर्जी एच न्यू, ही जी लॉस होणार आहे कोण सांगतो, नील्स बोर. nth हायर एनर्जी स्टेट वरून जर जम्प मारली तर nth ऑर्बिट मध्ये एनर्जी किती रे, En, आणि तो जर ईपी ला आला तर En ग्रेटर दॅन ईपी, त्यामुळे लॉस किती होईल, En मायनस ईपी, आणि इट इज इक्वल टू द एनर्जी ऑफ फोटॉन, दॅट इज द एच न्यू. ओके. In excited atom, whenever an electron jumps from outer stationary orbit to lower energy, in excited atom, whenever an electron jumps from outer stationary orbit to inner stationary orbit, then photon of energy h nu is emitted. That is the En minus Ep is equal to h nu. Phi is equal to n lambda असते. फोटॉन ही लाईट आहे, फीचं काम सी करतो, फ्रिक्वेन्सी न्यू ने दाखवतात, म्हणून सी इज इक्वल टू न्यू लॅम्बडा, तर न्यू इज इक्वल टू सी डिवाइड बाय लॅम्बडा. मग न्यूच्या ठिकाणी सी डिवाइड बाय लॅम्बडा ठेवलं तर En मायनस Ep इज इक्वल टू एस सी डिवाइड बाय लॅम्बडा. En मायनस Ep इज इक्वल टू एस सी डिवाइडेड बाय लॅम्बडा. ओके. मग या ठिकाणी पहा, सीआर देर आर द 3 पॉस्टुलेट गिवन बाय नील्स बोर, बोर्स ॲटॉमिक मॉडेल. बोर्स ॲटॉमिक मॉडेल सर्वात महत्वाचं या ठिकाणी. फर्स्ट पॉस्टुलेट आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार, MvCpF इज इक्वल टू इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन इलेक्ट्रॉन अँड न्यूक्लियस. आता न्यूक्लियस मध्ये एकच प्रोटॉन आहे, कारण तुम्ही घेताना नील्स बोरने 1H1 घेतलाय, हायड्रोजन ॲटमचा स्टडी करतो, बरोबर ना. हायड्रोजन ॲटमचा स्टडी करत असेल तर प्रोटॉन किती, एकच आहे, आणि चार्ज ऑन प्रोटॉन इट इज इक्वल टू द चार्ज ऑन इलेक्ट्रॉन असते, मॅग्निट्यूड सेम आहे, फक्त पॉझिटिव्ह चार्ज आहे प्रोटॉनवरती, इलेक्ट्रॉनवरती निगेटिव्ह चार्ज आहे, दोघांमध्ये अट्रॅक्शन आहे, आणि दॅट अट्रॅक्टिव्ह फोर्स इट इज डिरेक्टेड अलॉंग द रेडियस टुवर्ड्स द सेंटर, इट प्रोव्हाइड द सीपीएफ. म्हणून सीपीएफ हा सीपीएफ आहे, सेंट्रिपेटल फोर्स आहे, एम हा सीपीएफ आहे, सेंट्रिपेटल फोर्स आहे, दॅट सीपीएफ इज इक्वल टू इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन. हा फर्स्ट पॉस्टुलेट. सेकंड पॉस्टुलेट, electron without radiating the energy in those orbit whose angular momentum is equal to integral multiple of h divided by 2 pi, that the L is equal to NH divided by 2 pi to MVR without radiating energy. Accelerated आहेत का, accelerated आहेत,
एनर्जी मॅक्सवेल म्हणतो ऍक्सलरेटेड असेल तर एनर्जी रेडिएट करायला पाहिजे. पण नील्स बोरने सांगितलं ज्या इलेक्ट्रॉनचं अँग्युलर मोमेंटम या इंटिग्रल मल्टिपल ऑफ एच डिवाइड बाय 2π असेल तर ते विदाउट रेडिएटिंग देर इज नो रेडिएशन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन टेक्स प्लेस विदाउट रेडिएटिंग द एनर्जी in those orbit whose angular momentum of electron is equal to integral multiple of h divided by 2π or mvr is equal to nh divided by 2π. Third postulate सांगितलं whenever electrons transit or jumps from higher energy stationary stable state किंवा stationary state to lower energy stationary state, then there is a loss of energy is in the form of energy of photon. That the En minus Ep is equal to h nu or En minus Ep is equal to sc divided by lambda in terms of frequency, in terms of wavelength, in terms of frequency, in terms of wavelength. Okay. त्यामुळे लक्षात ठेवायचे तिन्ही पॉस्टुलेट, या तीन पॉस्टुलेट वरती फिजिकल क्वांटिटी डिपेंड आहेत, त्या आपण डिटरमाइन करणार आहेत वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटी. ओके, वी कॅन स्टॉप हिअर.